6 दिवसांनी नवी मुंबईत सापडला ऋषी उस्वाचा मृतदेह. नागसेन नगर येथील खाडीत बुडालेल्या मुलाचा मृतदेह ऐरोली खाडीत स्थानिक मच्छीमार राजेश खारकर यांना आढळून आला आहे. ऋषी उस्वा असे त्याचे नाव आहे. 13 जुलै रोजी हा मुलगा खाडी शेजारी असलेल्या घरावर सायकल चालवत असताना तोल जाऊन कळवा खाडीमध्ये पडला होता. ठाणे आपत्ती विभागाने 2दा शोध घेऊनही तो काही सापडत नव्हता. दरम्यानच्या काळात या ठिकाणी विटावा खाडी, ऐरोली खाडीमध्ये मागील 6 दिवसांपासून जीवरक्षक राजेश खारकर, गणेश खारकर, अरुण कोळी, सुरेश कोळी, प्रथमेश खारकर यांच्यासोबत ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान, अग्निशमन दलाचे जवान व आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी यांच्यामार्फत 3 बोटींच्या मदतीने शोधकार्य सुरू होते. सायंकाळी 5:40 सुमारास विटावा ते ऐरोली खाडीच्या दरम्यान सदर मुलाचा मृतदेह सापडला आहे. स्थानिक मच्छीमार खारकर यांची टीम, अग्निशमन दलाचे जवान व आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी यांच्या मदतीने सदर मुलाचा मृतदेह खाडीतून बाहेर काढून ठाणे नगर पोलीस कर्मचारी यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. ऋषी उस्वा याचा मृतदेह ठाणे नगर पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा शासकीय रुग्णालय ठाणे येथे पुढील कार्यवाहीसाठी नेण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, जनादेश.